Welcome students. Today we'll continue with the same topic. Last time we discussed about rate law. Okay, how rate law is determined. It is determined experimentally. Okay, it gives relation between rate of the reaction and concentration, molar concentration of reactant. Okay, now we'll start with the important thing, rate constant. Okay, there are a number of problems I have seen on this part. Okay, रेट कॉन्स्टंट एक्झॅक्टली काय आहे ते आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करतोय. आपण लास्ट टाइम रेट लॉ साठी इक्वेशन डिराइव्ह केलं होतं. ते होतं रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी रेस टू वाय, वेअर एक्स अँड वाय इंडिकेट अ डिपेंडन्स ऑफ रेट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अँड बी रिस्पेक्टिव्हली. बरोबर ना. एक्स आणि वाय वरून काय कळते आपल्याला, रेट कसा डिपेंड करतोय ए वर आणि बी वर. म्हणजे जर एक्स ची व्हॅल्यू 1 असेल तर त्याचा अर्थ रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. एक्स ची व्हॅल्यू 2 असेल तर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए स्क्वेअर. लाईकवाईज म्हणजे एक्स अँड वाय इंडिकेट डिपेंडन्स ऑफ रेट ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अँड बी. Now this equation can also be written as rate is equal to k into concentration of A raised to x, concentration of B raised to y. Okay, here k is a proportionality constant. K जो आहे तो काय proportionality constant आहे. Okay, and k is known as rate constant. या इक्वेशन मध्ये जो proportionality constant लिहिला आहे त्याला आपण काय म्हणतो, rate constant. Where k is known as rate constant. तर हे इक्वेशन आपल्याला माहिती आहे. This is a rate law, okay, which expresses rate of the reaction in terms of concentration of reactants. Okay, this equation, by removing proportionality constant, we have taken proportionality sign, we have taken proportionality constant, and where k is known as rate constant. लक्षात राहील, k ला आपण काय म्हणतोय, rate constant. डेफिनेशन लिहायला पाहिजे. कन्सिडर करू या रिएक्शन मध्ये ए अँड बी आर रिएक्टंट. जेव्हा रिएक्शन स्टार्ट करतोय आपण तेव्हा ए अँड बी चं जर कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार घेतलं म्हणजे युनिटी घेतलं. 1 मोलार म्हणजे लक्षात येते, 1 मोलार म्हणजे युनिटी घेतलं कॉन्सन्ट्रेशन 1 मोल पर लिटर, 1 मोल पर डीएम क्यूब, ज्याला आपण 1 मोलार म्हणतोय. तर ए च्या जागी त्याचं कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार आहे म्हणजे 1 रेस टू एक्स येईल, बी च्या जागी 1 रेस टू वाय येईल. म्हणजे इक्वेशन कसं होणार, if concentration of A and B, that is concentration of reactants, is 1 molar, concentration of reactants is 1 molar. त्यानंतर इक्वेशन कसं होणार, रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A 1 ठेवलं रेस टू एक्स, कॉन्सन्ट्रेशन ऑफ B 1 ठेवलं रेस टू वाय. सो रेट विल बी इक्वल टू के. कारण 1 ची पॉवर किती असली तरी त्याची व्हॅल्यू 1 येते. सो रेट इज इक्वल टू के. याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते, के अँड रेट आर सेम, के अँड रेट आर सेम, किंवा के हा रेटच आहे रिएक्शनचा. म्हणजे रेट कॉन्स्टंट हा रिएक्शनचा रेट आहे. पण कधी, जेव्हा कॉन्सन्ट्रेशन युनिटी असते, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन युनिटी असते, तेव्हा जो काय रेट असेल तो रेट म्हणजेच त्या रिएक्शनचा रेट कॉन्स्टंट असेल. तो रेट म्हणजेच काय असणार आहे, रिएक्शनचा रेट कॉन्स्टंट. सो डेफिनेशन कशी असणार आहे, द रेट कॉन्स्टंट इज अ रेट ऑफ रिएक्शन व्हेन मोलार कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ ऑल रिएक्टंट आर युनिटी. मोलार कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑल रिएक्टंट आर युनिटी. बऱ्याच वेळा ही डेफिनेशन विचारली जाते. सो ही डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे. रेट कॉन्स्टंट इज अ रेट कॉन्स्टंट इज अ रेट ऑफ रिएक्शन व्हेन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट आर युनिटी. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट्स आर युनिटी. लक्षात राहील. सो वी हॅव अ रेट लॉ. वी कॅन राईट इट लाईकवाईज. हिअर के proportionality constant known as rate constant. If concentration of A and B, that is reactants, are 1 molar, then rate is equal to K into 1 into 1. Okay, so rate is equal to K. So rate constant is a rate of reaction. A rate constant is a rate of reaction when concentration of reactants are unity. तर एवढं सिंपल आहे रेट कॉन्स्टंटचं डेफिनेशन लिहिणं. या इक्वेशन वरून ती डेफिनेशन तयार होते. वन्स अगेन आय रिपीट इट, द रेट कॉन्स्टंट इज रेट ऑफ रिएक्शन व्हेन मोलार कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ रिएक्टंट्स आर युनिटी. लक्षात राहील. चलो नेक्स्ट आपण डिस्कस करणार आहे एलिमेंटरी रिएक्शन. केमिस्ट्रीमध्ये बऱ्याचशा रिएक्शन आपण स्टडी करतोय. काही रिएक्शन 1 स्टेपमध्ये होतात, काही रिएक्शन 2 स्टेपमध्ये होतात, म्हणजे सिरीज ऑफ स्टेप्समध्ये होतात.
जर एखादी रिॲक्शन सिंगल स्टेपमध्ये होत असेल, त्या रिॲक्शनला आपण ब्रेक करून त्याच्या अनेक स्टेप करू शकत नसू. If reaction is taking place in one step and it cannot be broken into simpler reaction, it cannot be broken into simpler reaction. For example, SN2 reaction one step ची रिॲक्शन आहे, SN1 रिॲक्शन 2 स्टेप ची रिॲक्शन आहे. जर एखादी रिॲक्शन वन स्टेप मध्ये होत असेल तर त्या रिॲक्शनला आपण म्हणतो एलिमेंटरी रिॲक्शन. रिॲक्शन which takes place in single step, reaction which takes place in single step and it cannot be broken into simple reactions, that reaction is known as elementary reaction. जी reaction single step मध्ये होते, the reaction which takes place in single step and cannot be broken down into simple reactions is called as elementary reaction. त्याला आपण बोलतोय elementary reactions असं. ओके, ज्या रिॲक्शन सिंगल स्टेप मध्ये होतात त्यांना म्हणायचं elementary reactions. एक्झाम्पल, ओझोनचं डिकम्पोजिशन होतंय, O2 अँड O नेसेंट ऑक्सिजन तयार होतोय, सिंगल स्टेपमध्ये रिॲक्शन होते, विल से इट इज एलिमेंटरी रिॲक्शन. ओके, डिकम्पोजिशन ऑफ इथिल आयोडाईड, इथिल आयोडाईडची रिॲक्शन होते, इथिन तयार होतोय, इथिन CH2 डबल बॉन्ड CH2 ज्याला आपण C2H4 असं लिहू शकतोय, आणि HI इथं इलिमिनेट होतोय. तर एक रिॲक्शन आहे, इलिमिनेशन रिॲक्शन म्हणू शकता. तर ही एक रिॲक्शन आहे जी सिंगल स्टेपमध्ये होते. तसं बघायला गेलं तर रिॲक्शनचे बरेच टाईप आहेत, ॲडिशन रिॲक्शन, एलिमिनेशन रिॲक्शन, सबस्टिट्यूशन रिॲक्शन, रिअरेंजमेंट रिॲक्शन. पण फिजिकल केमिस्ट्रीमध्ये रिॲक्शनचे दोन टाईप आहेत. फिजिकल केमिस्ट्रीमध्ये ज्या रिॲक्शनचे टाईप आहेत त्यामध्ये पहिला टाईप आहे एलिमेंटरी रिॲक्शन, जी सिंगल स्टेपमध्ये रिॲक्शन होते, एका स्टेपमध्ये रिॲक्शन होते, ज्या रिॲक्शनला आपण ब्रेक करून अनेक स्टेपमध्ये बनवू शकत नाही, अनेक स्टेप करू शकत नाही. That reaction is known as elementary reaction. A reaction which takes place in single step and cannot be broken down into simple reactions is called as elementary reaction. त्याला तुम्ही म्हणणार आहे elementary reaction. ही दोन एक्झाम्पल आपल्याला माहीत असावीत म्हणून ही दोन एक्झाम्पल आहेत सिंगल स्टेपमध्ये होणारे रिॲक्शन, म्हणून या दोन्ही रिॲक्शनना तुम्ही म्हणणार आहे elementary reaction. सेकंड टाईप येतोय कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स. कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स काही रिॲक्शन्स आहेत, जसं मी SN1 बद्दल बोललो, SN1 रिॲक्शन 2 स्टेपमध्ये होते, 2 स्टेपमध्ये होते, सो इट इज नोन ॲज कॉम्प्लेक्स रिॲक्शन. म्हणजे ज्या रिॲक्शन 2 किंवा 2 पेक्षा जास्त, याच्यापेक्षा सिंपल शब्द म्हणाल सेरीज ऑफ स्टेप्समध्ये होतात. कशामध्ये होतात? सेरीज ऑफ स्टेप्समध्ये होतात, त्या रिॲक्शनना आपण म्हणतोय कॉम्प्लेक्स रिॲक्शन. कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स कुणाला म्हणायचं? द रिॲक्शन विच टेक्स प्लेस इन series of steps. Reaction which takes place in series of steps are called as complex reactions. Are called as complex reactions. I'm sorry. हे लक्षात येतंय? The reaction which takes place in series of steps are called as complex reactions. त्यांना आपण बोलतोय complex reaction. ओके, याच्यामध्ये तुम्ही SN1 चे एक्झाम्पल घेऊ शकता. गरज नाही, हा पार्ट आपल्या सिलेबसमध्ये नाही आहे. तुम्हाला फक्त माहिती असावं एलिमेंटरी रिॲक्शन एक टाईप असेल तर दुसरा टाईप कुठला आहे. म्हणजे एका स्टेपमध्ये रिॲक्शन होते तर एलिमेंटरी, मग अनेक स्टेपमध्ये होते त्याला काय म्हणायचं. म्हणून मी हे डेफिनेशन इथं दिले. आपल्या आत्ताच्या टेक्स्टबुकमध्ये नाही आहे डेफिनेशन. रिॲक्शन विच टेक्स प्लेस इन सिरीज ऑफ स्टेप्स इज कॉल्ड एज कॉम्प्लेक्स रिॲक्शन. ओके, मोलिक्युलॅरिटी. मोलिक्युलॅरिटी ही टर्म एलिमेंटरी रिॲक्शनसाठी यूज केली जाते. मोलिक्युलॅरिटी ही टर्म कशासाठी यूज केली जाते? एलिमेंटरी रिॲक्शनसाठी. कुठल्याही एलिमेंटरी रिॲक्शनमध्ये जे काय नंबर ऑफ मॉलिक्युल्स रिॲक्टंटचे पार्टिसिपेट करतात, नंबर ऑफ मॉलिक्युल्स पार्टिसिपेटिंग इन टू रिॲक्शन, रिॲक्टंट मॉलिक्यूल म्हणतोय, प्रोडक्ट नाही हा, प्रोडक्टचे नाही, रिॲक्टंटचे मॉलिक्यूल जेवढे पार्टिसिपेट करतात तर त्यांना आपण काय म्हणतोय? त्या रिॲक्शनची मोलिक्युलॅरिटी. फॉर एक्झाम्पल ही रिॲक्शन आहे, एलिमेंटरी आहे, एकच मॉलिक्यूल आहे, मग याला तुम्ही म्हणणार युनिमोलिक्युलर. याला तुम्ही काय म्हणणार आहे? युनिमोलिक्युलर. इथं पण एकच मॉलिक्यूल आहे, याला पण तुम्ही म्हणणार आहे युनिमोलिक्युलर. सिंगल मॉलिक्यूल असेल तर त्याला म्हणतोय आपण युनिमोलिक्युलर. आणि तुम्हाला विचारलं या रिॲक्शनची मोलिक्युलॅरिटी किती आहे, तर तुम्ही सांगणार 1 मॉलिक्यूल आहे, म्हणजे मोलिक्युलॅरिटी 1 आहे. आणि वाचताना काय म्हणणार? दीज आर युनिमोलिक्युलर रिॲक्शन. दीज आर युनिमोलिक्युलर रिॲक्शन. लक्षात राहील. रिॲक्टंटचे मॉलिक्यूल किती पार्टिसिपेट केलेत त्याला आपण म्हणतोय मोलिक्युलॅरिटी.
The number of molecules of reactant taking part in chemical reaction is called as molecularity of elementary reaction. ही गोष्ट लक्षात ठेवा, मोलिक्युलरिटी ही टर्म फक्त कुणासाठी वापरतात? एलिमेंटरी रिएक्शन साठी वापरतात. सो नंबर ऑफ रिएक्टंट मॉलिक्यूल टेकिंग पार्ट इन केमिकल रिएक्शन, किती मॉलिक्युल्स आहेत एखाद्या रिएक्टंटचे, किंवा किती पण रिएक्टंट असतील तर त्यांचे एकूण मॉलिक्यूल किती आहेत, तर त्याला आपण म्हणतो रिएक्शनची मॉलिक्युलॅरिटी. ओके, एक्झाम्पल घेऊया. हे बघा C2H5 आता घेतलेलं एक्झाम्पल गिव्स CH2 डबल बॉन्ड CH2 प्लस HI. ही युनिमोलिक्युलर रिएक्शन आहे. तुम्ही सरळ म्हणणार आहे, का म्हणणार आहे? कारण का C2H5I एकच मॉलिक्यूल आहे. इथं समोर अंक दिसत नाही, याचा अर्थ एकच मॉलिक्यूल आहे. मग या रिएक्शनला तुम्ही म्हणणार युनिमॉलिक्युलर. ओके, याचा जर रेट लॉ बघितला तर असा येतोय, रेट इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ C2H5I. रेट इज इक्वल टू K इंटू C2H5I. जर या रिएक्शनची ऑर्डर विचारली तुम्हाला, मोलिक्युलरिटी तर 1 आहे, ती थेरॉटिकल टर्म आहे. तुम्ही इथं बघितलात रिएक्शनकडे, इथं मोलिक्युलरिटी 1 आहे म्हणून सांगितलात, म्हणून या रिएक्शनला म्हटलं मोलिक्युलरिटी 1 आहे, तर याला म्हणणार तुम्ही युनिमॉलिक्युलर. रेट लॉ एक्सपेरिमेंटली आला. आता हा मला पाठ आहे म्हणून मी लिहिलाय. ओके, तुम्हाला पण हे एक्झाम्पल लक्षात ठेवायचं आहे, मग तुम्ही हे लक्षात ठेवणार. रेट इज इक्वल टू K इंटू C2H5I. ओके, कारण सगळ्या रिएक्शनचे रेट लॉ काही कुणाला पाठ असत नाहीत. हा, आपल्या सिलेबसमध्ये जी एक्झाम्पल आहेत ते आपण काही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रेट इज इक्वल टू K इंटू C2H5I. इथं कॉन्सन्ट्रेशन टर्म 1 आहे, त्याची पॉवर 1 आहे, म्हणजे ही कसली रिएक्शन झाली? फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. दिस इज फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. युनिमोलिक्युलर आहे, फर्स्ट ऑर्डर आहे. 2NO2 ॲरोच्या पलीकडे 2NO प्लस O2, या रिएक्शनला काय म्हणणार म्हटलं तर तुम्ही म्हणणार बायमोलिक्युलर. का? रिएक्टंटचे 2 मॉलिक्यूल आहेत, मग ते सेम असतील वेगळे असतील? इथं एकाच रिएक्टंटचे 2 मॉलिक्यूल आहेत. ओके, इथं H2 आणि I2 असता तर H2चा एक मॉलिक्यूल, I2चा एक मॉलिक्यूल, तरी सुद्धा तुम्ही काय म्हटलं असता? बायमोलिक्युलर. तर ही रिएक्शन सुद्धा बायमोलिक्युलर आहे, कारण NO2 चे 2 मॉलिक्यूल आहेत. सो रिएक्टंट मॉलिक्यूल 2 आहेत, म्हणून तुम्ही काय म्हटलात? बायमॉलिक्युलर रिएक्शन. इट इज बायमॉलिक्युलर रिएक्शन. आता याचा रेट लॉ सुद्धा आपण लक्षात ठेवायचा आहे. मग रेट इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2 स्क्वेअर. कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2 स्क्वेअर, दॅट इज रिएक्शन इज सेकंड ऑर्डर. रिएक्शन इज सेकंड ऑर्डर. ऑर्डर म्हणजे कॉन्सन्ट्रेशन टर्मच्या डोक्यावर जी काय पॉवर आहे त्याला ऑर्डर म्हणतोय. मोलिक्युलरिटी म्हणजे मॉलिक्यूल किती आहेत त्याला मोलिक्युलरिटी म्हणतोय. मॉलिक्यूल 2 आहेत, बायमोलिक्युलर. मॉलिक्यूल 1 आहे, युनिमोलिक्युलर. 3 असते तर टरमोलिक्युलर, ट्रायमोलिक्युलर. ओके, असं होतं. तर हे लक्षात ठेवाल तुम्ही. आता ही 2 एक्झाम्पल घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल, एखादी रिएक्शन एलिमेंटरी असेल तर त्या रिएक्शनमध्ये त्या रिएक्शनची मोलिक्युलरिटी आणि ऑर्डर सेम असते. म्हणजे एलिमेंटरी रिएक्शनसाठी, ऐका नीट, हे स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे. एलिमेंटरी रिएक्शनसाठी मोलिक्युलरिटी आणि ऑर्डर काय असते? इक्वल असते. त्यामुळे मी तर काय लिहितोय? इन केस ऑफ एलिमेंटरी रिएक्शन ऑर्डर अँड मोलिक्युलरिटी इक्वल. ओके, म्हणजे रिएक्शन युनिमोलिक्युलर असेल तर त्या केसमध्ये रिएक्शन फर्स्ट ऑर्डर असणार आहे. मोलिक्युलरिटी बायमोलिक्युलर रिएक्शन असेल तर सेकंड ऑर्डर असणार आहे. पण हे सगळं एलिमेंटरी रिएक्शनसाठी, जी रिएक्शन सिंगल स्टेपमध्ये होते, जी रिएक्शन कशामध्ये होते? सिंगल स्टेपमध्ये होते, त्या रिएक्शनसाठी मोलिक्युलरिटी अँड ऑर्डर आर सेम. लक्षात राहणार का हे? चलो पुढे जाऊयात. आता पुढे काय डिस्कस करायचं आहे? नंबर ऑफ केमिकल रिएक्शन ज्या कॉम्प्लेक्स असतात. तुम्ही म्हणणार सर, इथं तुम्ही म्हटलात की जर रिएक्शन युनिमोलिक्युलर असेल तर फर्स्ट ऑर्डर, रिएक्शन बायमोलिक्युलर असेल तर सेकंड ऑर्डर, आणि तुम्ही एकदा सांगितलात की हे एलिमेंटरी रिएक्शनसाठी फक्त. मग कॉम्प्लेक्स रिएक्शनसाठी काय असतं एक्झॅक्टली ते सांगा. कारण का आम्ही रिएक्शनकडे बघून सांगणार, फर्स्ट ऑर्डर आहे म्हणजे युनिमोलिक्युलर, सेकंड ऑर्डर आहे म्हणजे बायमोलिक्युलर. पण हे एलिमेंटरीसाठी सांगताय, तर कॉम्प्लेक्ससाठी काय? तर नंबर ऑफ केमिकल रिएक्शन्स आर कॉम्प्लेक्स. बरोबर, काही थोड्या रिएक्शन एलिमेंटरी असतील, बऱ्याचशा रिएक्शन कॉम्प्लेक्स आहेत. टेक्स प्लेस इन सेरीज ऑफ एलिमेंटरी स्टेप.
म्हणजे बऱ्याचशा स्टेपमध्ये होतात. कॉम्प्लेक्स रिॲक्शनच्या प्रत्येक स्टेपला तुम्ही एलिमेंटरी रिॲक्शन म्हणू शकताय, कारण कॉम्प्लेक्स रिॲक्शनमध्ये 4 स्टेप आहेत. तर त्या 4 स्टेपमधली कुठलीही स्टेप परत ब्रेक करता येत नाही, म्हणजे प्रत्येक स्टेप ही काय असते, एलिमेंटरी रिॲक्शन असते. लक्षात ठेवा, कॉम्प्लेक्स रिॲक्शनच्या स्टेप्स ज्या आहेत त्या एलिमेंटरी रिॲक्शन असतात. त्यामुळे मी कसं स्टेटमेंट दिले बघा, नंबर ऑफ केमिकल रिॲक्शन्स आर कॉम्प्लेक्स अँड टेक्स प्लेस इन सेरीज ऑफ एलिमेंटरी स्टेप्स. मग अशा केसमध्ये ऑर्डर आणि मोलिक्युलॅरिटीचं काय, तर कॉम्प्लेक्स रिॲक्शनसाठी मोलिक्युलॅरिटी नसते, कॉम्प्लेक्स रिॲक्शनसाठी मोलिक्युलॅरिटी असत नाही, कॉम्प्लेक्स रिॲक्शनसाठी ऑर्डर असते. कॉम्प्लेक्स रिॲक्शनसाठी ऑर्डर, एलिमेंटरीसाठी ऑर्डर असते, ओके, पण कॉम्प्लेक्ससाठी ऑर्डर फक्त असते, मोलिक्युलॅरिटी असत नाही. चलो, ही एक रिॲक्शन आहे, कन्सिडर करू. 2NO2Cl arrow 2NO2 plus Cl2. दिस इज वन ऑफ द रिॲक्शन, ओके. आणि ही कॉम्प्लेक्स रिॲक्शन आहे, 2 स्टेपमध्ये होते. अबो रिॲक्शन टेक्स प्लेस इन 2 स्टेप्स ॲज बिलो. तर ही जी रिॲक्शन आहे ती एलिमेंटरी नाही आहे, सिंगल स्टेपमध्ये नाही होत, तर 2 स्टेपमध्ये होते. मग याला तुम्ही काय म्हणताय, कॉम्प्लेक्स रिॲक्शन. पहिली स्टेप कशी आहे बघा, दिस इज फर्स्ट स्टेप, NO2Cl arrow NO2 plus Cl. स्लो स्टेप आहे, स्लो स्टेप आहे म्हणजे रिॲक्शनचा जो काय वेळ असतोय तो याच स्टेपला लागतोय, बाकीच्या स्टेप ज्या असतात त्या फास्ट असतात. आता ही स्टेप बघा, NO2Cl plus Cl gives NO2 plus Cl2, फास्ट स्टेप आहे. तर मगाशी जी आपण रिॲक्शन बघितली, ही रिॲक्शन ती या 2 स्टेपमध्ये होते, आणि या 2 स्टेपची बेरीज घेतलात तर Cl ला Cl काय होणार, कॅन्सल, आणि NO2Cl NO2Cl 2 मॉलिक्यूल, ॲरोच्या पलीकडे NO2 NO2 2 NO2 आणि Cl2, म्हणजे या दोघांची बेरीज अशी येते 2NO2Cl ॲरोच्या पलीकडे काय लिहिणार, 2NO2 प्लस Cl2. लक्षात आलं. याचा अर्थ या रिॲक्शनच्या या स्टेप्स आहेत, या रिॲक्शनच्या या स्टेप्स आहेत, लक्षात राहील. आणि यातली एक स्टेप स्लो आहे, बाकीच्या स्टेप काय आहेत, फास्ट आहेत. आणि जेव्हा कुठल्याही रिॲक्शनचं स्टेप वाईज डिस्क्रिप्शन लिहिताय तुम्ही, म्हणजे ही रिॲक्शन या स्टेपमध्ये होते, तेव्हा याला रिॲक्शनचा मेकॅनिझम म्हणतात. तेव्हा याला रिॲक्शनचा काय म्हणतोय आपण, मेकॅनिझम. एखादी रिॲक्शन स्टेप्समध्ये होत असतील आणि त्या स्टेप्स तुम्ही लिहिलात तर त्याला तुम्ही म्हणताय रिॲक्शन मेकॅनिझम. त्याला तुम्ही काय म्हणताय, रिॲक्शन मेकॅनिझम. त्यामुळे इथं काय लिहितोय बघा, अ सिक्वेन्स ऑफ स्टेप्स इन कॉम्प्लेक्स रिॲक्शन इज कॉल्ड ॲज मेकॅनिझम ऑफ केमिकल रिॲक्शन. म्हणजे पहिल्यांदा कुठली स्टेप झाली, दुसऱ्यांदा कुठली स्टेप झाली, त्याचा सिक्वेन्स लिहिला की त्याला आपण म्हणतोय मेकॅनिझम ऑफ केमिकल रिॲक्शन. यामध्ये जी स्टेप स्लो असते त्या स्टेपवरच रिॲक्शनचा रेट डिपेंड करतोय. जी स्टेप स्लो असते त्या स्लो स्टेपवर, कारण का खरा वेळ जो असतो रिॲक्शनला लागणारा तो स्लो स्टेपसाठीच लागतो. फास्ट स्टेप एकदम लवकर होऊन जातात, त्यामुळे जो काय वेळ लागणार आहे रिॲक्शनसाठी तो स्लो स्टेपसाठी लागतो. आणि जी स्लो स्टेप आहे त्याला रेट डिटरमायनिंग स्टेप म्हणतात. त्याला काय म्हणतोय आपण, रेट डिटरमायनिंग स्टेप. त्यामुळं इन कॉम्प्लेक्स रिॲक्शन वन ऑफ द स्टेप्स इज मच स्लोअर दॅन ऑल अदर स्टेप्स. In complex reaction, one of the step is much slower than all other steps. Such slowest step in the reaction mechanism is called as a rate determining step. त्या स्लो स्टेपला आपण काय म्हणतोय, रेट डिटरमायनिंग स्टेप म्हणतोय. लक्षात आलं. म्हणजे जेव्हा सिक्वेन्स लिहिताय तुम्ही स्टेप्समध्ये तेव्हा त्याला मेकॅनिझम म्हणतात, आणि त्या मेकॅनिझममध्ये जी स्टेप स्लो असते त्या स्टेपला RDS म्हणजे रेट डिटरमायनिंग स्टेप म्हणतात. याचा अर्थ या दोन्हीपैकी या स्टेपला तुम्ही काय म्हणणार, RDS का म्हटलाय, स्लो आहे म्हणून. RDS काय म्हणताय, स्लो आहे म्हणून. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता या स्टेपवर रेट डिपेंड करतोय, याचा अर्थ एलिमेंटरी रिॲक्शनमध्ये जसं मॉलिक्यूल रेट लॉमध्ये येतात तेवढेच, तसं एवढेच मॉलिक्यूल रेट लॉमध्ये येणार. याचा अर्थ ही स्लो स्टेप असेल तर या स्टेपकडे आपण बघायचंच नाही, या स्टेपकडे बघून रेट लॉ लिहायचा. यामध्ये किती मॉलिक्यूल आहेत NO2Cl चे, 1. तर लिहिताना रेट कसा लिहिणार, रेट इज इक्वल टू K इंटू NO2Cl पॉवर 1. इथं NO2Cl चे मॉलिक्यूल 2 आहेत ओव्हरऑल रिॲक्शनमध्ये,
पण ही रिॲक्शन या 2 स्टेपमध्ये होते आणि त्यातली ही स्टेप जी आहे ती स्लो आहे, म्हणजे रेट डिटरमाइनिंग स्टेप आहे. याचा अर्थ एकच मॉलिक्यूल रेट लॉ मध्ये दिसणार, एकच मॉलिक्यूल रेट लॉ मध्ये दिसणार. लक्षात आलं? त्यामुळे रेट इज इक्वल टू के इंटू NO2 Cl रेस टू पॉवर 1. काही जण म्हणेल पॉवर 2 लिहायला पाहिजे सर. ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये पॉवर 2 असायला पाहिजे कारण 2 मॉलिक्यूल दिसतात. पण ही इलिमेंटरी रिॲक्शन आहे का? नाही, कारण इलिमेंटरी रिॲक्शन असती तर मात्र इथं 2 आलं असतं. ही रिॲक्शन कशी आहे? कॉम्प्लेक्स. आणि कॉम्प्लेक्स रिॲक्शन मध्ये स्लो स्टेप मध्ये जेवढे मॉलिक्यूल आहेत तेवढीच पॉवर येणार रेट लॉ मध्ये. लक्षात आलं? तर मेकॅनिझम जर तुम्हाला माहिती असेल तर त्यातल्या स्लो स्टेपला काय म्हणायचं? RDS. आणि RDS वरून तुम्ही काय लिहू शकताय? रेट लॉ लिहू शकताय. इथं RDS मध्ये NO2Cl आहे, रेट लॉ मध्ये इथं NO2Cl आहे. इथं एकच मॉलिक्यूल आहे त्यामुळे पॉवर 1 आली आहे. ओके, याचा अर्थ काय म्हणू शकतोय मी? कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट मॉलिक्यूल इन RDS appears in रेट लॉ. हे स्टेटमेंट जबरदस्त आहे ना? कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट मॉलिक्युल्स इन RDS appears in रेट लॉ. लक्षात आलं? म्हणजे जेवढे मॉलिक्यूल RDS मध्ये आहेत त्यांचंच कॉन्सन्ट्रेशन फक्त रेट लॉ मध्ये बघायला मिळेल. लक्षात येतंय? जर इलिमेंटरी रिॲक्शन असती तर भाग वेगळा होता, स्टेपचा विचारच करायला लागत नाही. पण जर रिॲक्शन कॉम्प्लेक्स असेल तर मात्र स्लो स्टेपकडे लक्ष द्या आणि त्याच्यावरून तुम्ही रेट लॉ लिहू शकता. आता आपण काही रिॲक्शन बघितल्या. ही पहिली स्टेप होती रिॲक्शनची, ही दुसरी स्टेप होती रिॲक्शनची आणि ही ओव्हरऑल रिॲक्शन होती. बरोबर ना? ही जी आहे ती आपल्याकडे ओव्हरऑल रिॲक्शन होती. या ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये NO2Cl काय आहे बरं? रिॲक्टंट आहे. NO2 काय? प्रोडक्ट आहे. Cl2 काय? प्रोडक्ट आहे. म्हणजे याला तुम्ही काय म्हणणार? रिॲक्टंट. याला तुम्ही काय म्हणणार आहे? प्रोडक्ट. बरोबर? पण रिॲक्शनकडे बघा, इथं Cl आणि इथं Cl तयार झाला होता. नाही, इथं Cl तयार झाला होता, इथं कन्झ्युम झालाय. ॲरोच्या पलीकडे असेल तर प्रोड्यूस झालाय, ॲरोच्या अलीकडे असेल तर कन्झ्युम झालाय. आणि ओव्हरऑल रिॲक्शन मध्ये Cl कुठं दिसत नाही, सेपरेट Cl म्हणतोय. इथं सेपरेट Cl दिसतोय, इथं दिसतोय. इथं कुठं सेपरेट Cl दिसतोय का? नाही, इथं Cl2 दिसतोय आणि इथं NO2Cl दिसतोय. हा मॉलिक्यूलचा भाग आहे. सेपरेट Cl कुठं दिसतोय? नाही. मग इथं Cl दिसतोय, इथं Cl दिसतोय. हा ना रिॲक्टंट आहे ना प्रोडक्ट आहे, पण रिॲक्शन मध्ये तयार झाला आणि कन्झ्युम पण झाला. अशा काही स्पेसिस रिॲक्शन मेकॅनिझम मध्ये तयार होतात ज्या एका स्टेपमध्ये प्रोड्यूस होतात आणि पुढच्या स्टेपमध्ये कन्झ्युम होतात. एका स्टेपमध्ये प्रोड्यूस होतात, पुढच्या स्टेपमध्ये कन्झ्युम होतात. अशा ज्या स्पेसिस आहेत त्यांना रिॲक्शन इंटरमिजिएट म्हणायचं. काय म्हणायचं? रिॲक्शन इंटरमिजिएट. Species which are produced in one step and consumed in next step, they do not appear in a rate overall reaction. They do not appear in overall reaction and they do not appear in rate law also. Rate law मध्ये पण त्या दिसत नाहीत. ओके, तर अशांना आपण म्हणतोय रिॲक्शन इंटरमिजिएट. एक नवीन टर्म आहे रिॲक्शन इंटरमिजिएट. रिॲक्शन कॉम्प्लेक्स असेल तर त्या कॉम्प्लेक्स रिॲक्शनमध्ये काही स्पेसिस तयार होतात आणि नंतर कन्झ्युम होतात. त्यांना रिॲक्टंट असतात ना प्रोडक्ट असतात? अदर दॅन रिॲक्टंट अँड प्रोडक्ट. एका स्टेपमध्ये प्रोड्यूस झाल्यावर नेक्स्ट स्टेपमध्ये कन्झ्युम होतात. त्या स्पेसिसना, ॲडिशनल स्पेसिसना, त्या ॲडिशनल स्पेसिसना आपण म्हणतोय रिॲक्शन इंटरमिजिएट. त्या ॲडिशनल स्पेसिसना काय म्हणतोय आपण? रिॲक्शन इंटरमिजिएट. Some additional species other than reactants and product is produced in one step and consumed in next step of mechanism is called as reaction intermediate. Is called as reaction intermediate. They do not appear in overall reaction. ही overall reaction आहे, याच्यामध्ये Cl तुम्हाला कुठं दिसत नाही. Cl2 दिसतोय, NO2Cl दिसतोय. वेगळा Cl कुठं दिसतोय का? नाही. तर they do not appear in overall reaction. Some additional species other than reactants and products produced in one step and consumed in next step of mechanism is called as reaction intermediate. reaction intermediate. तर इथं Cl रिॲक्शन इंटरमिजिएट आहे.
Cl जो आहे तो रिॲक्शन इंटरमिजिएट आहे. चला लेट अस सी काय आहे आपल्याला बघायचं आहे. डिफरन्स इथं एक रेषा दिसते म्हणजे आपण डिफरन्सच बघणार आहे. डिफरन्स बघायचा आहे ऑर्डर अँड मॉलिक्युलॅरिटी मध्ये काय डिफरन्स आहे. तुम्हाला माहिती आहे ऑर्डर एक्सपेरिमेंटल टर्म आहे. एक्सपेरिमेंटल टर्म आहे म्हणजे जेव्हा तुम्ही रेट लॉ लिहिताय तेव्हा रेट लॉ मध्ये ज्या काही कॉन्सन्ट्रेशन टर्म आहेत त्यांच्या पावरची बेरीज घेतली तर त्याला आपण ऑर्डर म्हणतोय. पण मोलिक्युलॅरिटी रिॲक्शन मध्ये असलेले नंबर ऑफ मॉलिक्यूल आहेत. ऑर्डर काय आहे? इट इज सम ऑफ एक्सपोनंट टू विच कॉन्सन्ट्रेशन टर्म इन रेट लॉ आर रेस्ड. ही डेफिनेशन बघितली आपण. मला माहिती आहे तुम्ही वाचताय अभ्यास करताय तरी सुद्धा मी सांगतो. इट इज सम ऑफ एक्सपोनंट्स टू विच कॉन्सन्ट्रेशन टर्म्स इन रेट लॉ आर रेस्ड. ओके. त्यानंतर इट इज नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ रिॲक्टंट टेकिंग पार्ट इन एलिमेंटरी रिॲक्शन. तुम्हाला सांगितलंय एलिमेंटरी रिॲक्शन मध्ये जेवढे मॉलिक्यूल असतील रिॲक्टंटचे इट इज नोन ॲज मॉलिक्युलॅरिटी. इट इज नोन ॲज मॉलिक्युलॅरिटी. लक्षात येते? म्हणजे ऑर्डरची डेफिनेशन लिहिली, मॉलिक्युलॅरिटीची डेफिनेशन लिहिली. अगोदर पण लिहिली होती पण डिफरन्ससाठी परत एकदा रिपीट केला आपण त्याला. चलो ऑर्डर प्युअरली एक्सपेरिमेंटल आहे. मी तुम्हाला म्हटलं रेट लॉ लिहिलाय तेव्हा मी काय बोललो हा पार्ट आहे म्हणून लिहिलाय. ज्यानं कुणी तो रेट लॉ तयार केला त्यानं ते कसं तयार केलं, कॉन्सन्ट्रेशनवर रेट कसा डिपेंड करतोय ते एक्सपेरिमेंटली चेक केलंय. कसं आहे? एक्सपेरिमेंटली चेक केलंय. त्यामुळे इट इज एक्सपेरिमेंटल टर्म. मोलिक्युलॅरिटी तुम्ही रिॲक्शनकडे बघितल्यानंतर मॉलिक्यूल किती आहेत? 2, बायमोलिक्युलर 3, ट्रायमोलिक्युलर 4, टर्मोलिक्युलर. बरोबर. याचा अर्थ काय? मोलिक्युलॅरिटी थेरॉटिकल आहे. रिॲक्शन लिहिली पेपरवर की तुम्ही त्या रिॲक्शनकडे बघून मोलिक्युलॅरिटी सांगू शकताय. इट इज थेरॉटिकल प्रॉपर्टी. इट इज थेरॉटिकल प्रॉपर्टी. लक्षात आलं? इट इज थेरॉटिकल प्रॉपर्टी. नेक्स्ट ऑर्डर 0 असू शकते, फ्रॅक्शनल असू शकते. ओके. मागे बघितलं आपण एका रिॲक्शन मध्ये बघा CH3CHO ॲरोच्या पलीकडे काय होतं बघा जरा CH3OH प्लस H2O बहुतेक नाही CH4 प्लस H2O रिॲक्शन होती. तर त्या रिॲक्शनची ऑर्डर आठवते काय? 1.5 होती. 1.5 म्हणजे फ्रॅक्शनल होती. आणि एक एक्झाम्पल बघितलं होतं ज्याच्यामध्ये ऑर्डर 0 पण होती. ज्याच्यामध्ये ऑर्डर 0 होती आठवते काय? बघा NO2 बरोबर का 2NO2 प्लस CO2 नाही NO2 प्लस CO ॲरोच्या पलीकडं NO प्लस CO2. त्यामध्ये रिॲक्शनची ऑर्डर CO2च्या बाबतीत 0 होती. CO2च्या बाबतीत किती होती? 0. म्हणजे ऑर्डर कॅन बी इंटीजर म्हणजे पूर्णांक असू शकते, फ्रॅक्शन असू शकते किंवा 0 असू शकते. अंक असेल फ्रॅक्शन अपूर्णांकात येऊ शकते किंवा 0 येऊ शकते. मोलिक्युलॅरिटी कधी 0 येणार नाही. शक्य आहे का? म्हणजे मॉलिक्यूल कुठला घेतलाच नाही रिॲक्टंट मॉलिक्यूल आणि प्रोडक्ट तयार झाला नाही, शक्य नाही. म्हणजे मोलिक्युलॅरिटी नेहमी इंटीजर असायला पाहिजे. मोलिक्युलॅरिटी इज इंटीजर. मोलिक्युलॅरिटी नेहमी पूर्णांकात असते, एक अंक असते, इंटीजर असते. ओके. लक्षात आलं? ऑर्डर फ्रॅक्शन असू शकते, 0 असू शकते, बट मोलिक्युलॅरिटी नेहमी इंटीजर असते. ऑर्डरचं कसं आहे रिॲक्शन कंडिशन बदलल्या तर ऑर्डर बदलू शकते. ऑर्डर बदलू शकते रिॲक्शन कंडिशन बदलल्या तर. हे लक्षात ठेवा. हे तुमच्या बुकमध्ये नाही सांगायला पण एक माहिती असावं. याच्यावर MCQ येऊ शकतोय. ऑर्डर बदलू शकते एक्सपेरिमेंटल कंडिशन बदलल्यावर. ऑर्डर बदलू शकते एक्सपेरिमेंटल कंडिशन बदलल्या तर ऑर्डर बदलू शकते. ओके. मोलिक्युलॅरिटी मात्र बदलत नाही कारण जेवढे मॉलिक्यूल घेतलेत तुम्ही रिॲक्शन लो टेम्परेचरला करा, हाय टेम्परेचरला करा, जेवढे मॉलिक्यूल आहेत तेवढीच मोलिक्युलॅरिटी असणार. सो मोलिक्युलॅरिटी काही चेंज होत नाही. एक्सपेरिमेंटल कंडिशन चेंज झाल्या तरी मोलिक्युलॅरिटी चेंज होणार नाही. ऑर्डर मात्र चेंज होते. ऑर्डर मात्र काय होते? चेंज होते. ओके. आणि लास्ट वन ऑर्डर कॉम्प्लेक्स रिॲक्शनला पण असते, एलिमेंटरी रिॲक्शनला पण असते. ऑर्डर कॉम्प्लेक्स रिॲक्शनला पण असते, एलिमेंटरी रिॲक्शनला पण असते. पण मोलिक्युलॅरिटी बद्दल मी 2-3 वेळा सांगितलं. मोलिक्युलॅरिटी फक्त एलिमेंटरी रिॲक्शनसाठी असते. Molecularity is only for, it is a property of elementary reaction. Order is a property of elementary and complex reaction. त्यामुळे ऑर्डरच्या बाबतीत हे लक्षात ठेवा. It is a property of elementary as well as complex reaction and molecularity is property of only elementary reaction. Okay students,
I enjoyed this part actually. It is quite interesting. Okay, have a nice day. इम्पॉर्टंट टाइम आहे. डोंट फॉरगेट टू स्टडी. दररोजचा अभ्यास दररोज करा. ओके, हॅव अ नाईस टाइम. थँक्यू.